मतभेद कुशीक दवरून हिंदू संघटित झाले जाल्यार देशाचो फुडार पळजळीत आसा अशें मत विश्व हिंदू परिशदेचे गोंय राज्य मुखेली आनी आदले आमदार मोहन आमशेकर हांणी उक्तायल्या। परिशदेच्या कार्याची तांणी म्हायती दिली। दिवचले घेतिल्ल्या पत्रकार परिशदेंत मोहन आमशेकर उलयताले। ह्या वेळार शंभू परब, संजय नाईक, सूर्यकांत देसाय आनी हेर हाजीर आशिल्ले। सामाजिक समरसता म्हणजे हिंदू समाजामध्ये जे वेगवेगळे जाती, पोटजाती, भाषा ह्याच्यावरनं जर आपण विभागले जात आहोत ते सगळं नाहीसं करण्याकरता लहान रेषा जर हे न पुसता लहान करायची असेल तर मोठी रेषा तिथं आपण काढली तर ती आपोआप लहान होते। असं म्हणून हिंदुत्वाची कल्पना ही आपण समाजासमोर नेलेली आहे आणि सर्व मतभेद विसरून सर्व हिंदू समाज संघटित झाला पाहिजे, एकत्र झाला पाहिजे, तरच आपल्या देशाला चांगलं भवितव्य आहे असं आम्हाला वाटतं। आणि म्हणून सर्वांनाच आम्ही जाती, पंथ, भाषा, पक्ष सगळे भेद विसरून सर्व हिंदू समाजाला एक व्हावं अशी आम्ही सर्वांना हाक देत आहोत।